students, welcome to my online classes. Today we are going to see one more topic from mathematics part 2. The chapter is circle and today's topic is touching circles and the exercise or practice set based on it, that is practice set 3.2. So let us start the part of circle, that is touching circles. So first of all we should know what are touching circles. टचिंग सर्कल्स कशाला म्हणायचं ते आपण आधी समजून घेऊया आणि नंतर मग त्याच्यावर आधारित काही थेरम आणि काही एक्सरसाइज आपल्याला घ्यायची आहे. आता हे टचिंग सर्कल्स म्हणजे काय असतं? टू सर्कल्स आर सेड टू बी टचिंग सर्कल्स इफ दे touch each other in exactly one point. Means suppose that we have two circles like this, then there are 2-3 possibilities for such type of circles. Suppose that we have the circles like this and the circles like this. Then there are two possibilities that either the circles intersect each other in exactly one point. So this is the only one point in which the two circles are touching each other, and these are the 2 points A and B in which the circles are intersecting each other. So these type of circles are known as intersecting circles and these type of circles are known as touching circles. Touching circles are the circles that intersect each other in exactly one point. म्हणजे जेव्हा दोन सर्कल एकमेकांना फक्त एकाच पॉइंट मध्ये टच करतात त्यावेळेला आपण त्यांना टचिंग सर्कल म्हणतो. आणि असे जे सर्कल असतात या टाइपचे सर्कल यांना आपण इंटरसेक्टिंग सर्कल म्हणतो. आता हे इंटरसेक्टिंग सर्कल मध्ये दोन पॉइंट कॉमन असतात आणि ही जे पॉइंट्स आहेत या दोन पॉइंटला जोडणारी जी सेगमेंट आहे त्या सेगमेंटला आपण इंटरसेक्टिंग किंवा कॉमन कॉर्ड ऑफ द सर्कल असं म्हणतो. आता ह्याच्यात आणखी एक शक्यता अशी आहे की या दोन पॉइंट आहेत हे 1 आणि 2, या दोन पेक्षा जास्त हे दोन सर्कल एकमेकांना टच करू शकत नाहीत, पण हे जे सर्कल आहे ते इंटरनली एकमेकांना टच करू शकतात. म्हणजे समजा हा एक सर्कल आहे आणि हा एक दुसरा सर्कल आहे, तर दीज आर द सर्कल्स टचिंग इंटरनली. म्हणजे हे दोन सर्कल एकमेकाला इंटरनली आतल्या बाजूनी टच करत आहेत. दीज आर द पॉसिबिलिटीज फॉर touching circles. And if the two circles have more than 3 points in common, more than 2 points in common, means if they have 3 points in common, then the circles are not distinct circles but they are one and the same circle, or they are coinciding circle. म्हणजे काय होतं की जर दोन सर्कल मध्ये दोन पेक्षा जास्त पॉइंट कोइन्साइड होत असतील एकमेकांमध्ये, दोन पेक्षा जास्त पॉइंट जर कॉमन असतील म्हणजे 3 पॉइंट जर कॉमन असतील तर 3 पॉइंट कॉमन असतील तर ते सर्कल वेगळे न राहता ते दोन्ही सर्कल एकत्र होऊन जातात किंवा मर्ज होतात, ते वेगळे राहत नाहीत असं आपण म्हणतो. आता ह्या टचिंग सर्कलच्या काही प्रॉपर्टीज आपल्याला इथं बघायच्या आहेत. तर त्यातली पहिली प्रॉपर्टी आहे थेरम ऑफ टचिंग सर्कल्स. तसं पाहिलं तर हा जो थेरम आहे हा टचिंग सर्कलचा थेरम फारसा परीक्षेमध्ये कधी विचारला गेला नाही, पण आपण असं सांगू शकत नाही की विचारल्या जाणार नाही. पण हा जो थेरम आहे या थेरम वर अवलंबून आपल्याला एक्सरसाइज 3.2 इथं सॉल्व करायचे आहे. त्यामुळे आपण हा थेरम काय आहे तो नीटसा समजून घेऊया. सो व्हॉट इज द थेरम ऑफ टचिंग सर्कल्स? द थेरम ऑफ टचिंग सर्कल इज दॅट इफ टू सर्कल्स टच ईच अदर, their point of contact lie on the line joining their center. If two circles touch each other, their point of contact lie on the line joining their center. म्हणजे जेव्हा दोन सर्कल हे एकमेकांना टच करतात त्यावेळेला त्यांचा जो पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट आहे तो पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट हा त्यांच्या सेंटर मधून जाणाऱ्या लाईन वरच असतो, तो आजूबाजूला कुठे नसतो. म्हणजे समजा आपण हे दोन सर्कल्स टचिंग सर्कल कन्सिडर केले, हा एक आणि हा दोन, असे दोन सर्कल टच करणारे आणि यांचा हे एक सेंटर आहे. तर या दोन्ही सेंटर मधून जाणारी लाईन आणि हा जो पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट आहे तो एकाच लाईन वर असतो. म्हणजे असं होत नाही की इथं सर्कलचा एक सेंटर आहे, इथं सर्कलचा एक सेंटर आहे आणि हा जो पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट आहे तो असा आहे बाहेर,
असं होत नाही, म्हणजे दे आर कोलिनियर असं आपल्याला दाखवायचं आहे. द सेंटर ऑफ द फर्स्ट सर्कल ए, द सेंटर ऑफ द सेकंड सर्कल बी अँड द पॉइंट ऑफ कॉन्टॅक्ट सी, दीज आर द 3 कोलिनियर पॉइंट्स. दिस इज टू शो. आपल्याला हे प्रूव्ह करायचं आहे. त्यासाठी आपण एक फिगर विचारात घेऊ. सो हियर इन द फिगर व्हॉट इज गिवन, that the C is the point of contact of the two circles with center A and B. Means A and B are the centers of the circle and C is the point of contact where the two circles are touching each other. And now we want to show that the 3 points C, A and B are collinear, or point C lies on the line AB. Point C लाईज ऑन लाईन ए बी. हा पॉइंट सी जो आहे तो लाईन ए बी वरच आहे असं आपल्याला दाखवायचं आहे. आता त्यासाठी आपण कसा प्रूफ लिहिणार आहेत बघा. आपण इथं लिहू शकतो की लेट लाईन एल इज द कॉमन टँजंट पासिंग थ्रू लाईन थ्रू पॉइंट सी. म्हणजे ही लाईन इथं आपल्याजवळ आधी नव्हती, आपण ती लाईन काढलेली आहे आणि आता ती लाईन काढली एल. तर ही लाईन एल कशी आहे, इट इज अ कॉमन टँजंट. इट इज अ कॉमन टँजंट दॅट पासेस थ्रू पॉइंट सी. तसं तर आपण या सर्कलला आणखी टँजंट्स काढू शकतो. म्हणजे आपण समजा अशी पण टँजंट इथून काढू शकतो, त्यानंतर इथून सुद्धा आपण कॉमन टँजंट काढू शकतो. पण या टँजंट आपल्याला घ्यायच्या नाहीये. आपल्याला अशी एक टँजंट घ्यायची आहे की जी पॉइंट सी मधून जाते आणि ती दोन्ही सर्कलची कॉमन टँजंट आहे. अशी आपण टँजंट विचारात घेतली. आता या टँजंट मुळे काय होईल की आपण याआधी टँजंट रेडियस प्रॉपर्टी पाहिलेली आहे. त्या टँजंट रेडियस प्रॉपर्टी मुळे आपण सांगू शकतो की लाईन एल इज परपेंडिक्युलर टू AC and line L is perpendicular to BC. This line L is perpendicular to AC, म्हणजे AC ला परपेंडिक्युलर आहे. तसंच ही लाईन BC ला सुद्धा परपेंडिक्युलर आहे. का तर आपण याआधी प्रॉपर्टी पाहिलेली आहे की if a line is tangent to the circle then it is perpendicular to the circle at the point of contact and the radius. It is perpendicular to the radius at point of contact. And using this property we can say here that line L is perpendicular to AC and line L is perpendicular to BC also. म्हणजे AC and BC ला ही लाईन परपेंडिक्युलर आहे. आता जर लाईन AC ला परपेंडिक्युलर असेल तर AC ह्या लाईनला परपेंडिक्युलर असेल, आणि जर लाईन BC ला परपेंडिक्युलर असेल तर BC सुद्धा लाईन L ला परपेंडिक्युलर असेल. म्हणून आपण इथे लिहू शकतो की segment AC is perpendicular to line L and segment BC is perpendicular to line L. So this segment AC is perpendicular to L and BC is perpendicular to L. And therefore through point C only one perpendicular to line L can be drawn. आपण खरं तर एका पॉइंट मधून एका लाईनला एकच परपेंडिक्युलर काढू शकतो. एका पॉइंट मधून एका लाईनला 2-2-3-3 परपेंडिक्युलर काढता येत नसतात. म्हणजे कसं, आपण समजा ही एक लाईन घेतली आणि या लाईनच्या वर एक पॉइंट घेतला, तर या पॉइंट मधून लाईनला परपेंडिक्युलर असलेला हा एकच परपेंडिक्युलर काढता येतो. मग हा एक परपेंडिक्युलर, हा दुसरा परपेंडिक्युलर, हा तिसरा, असं आपण परपेंडिक्युलर्स काढू शकत नाही. मग तो एकाच बाजूनी परपेंडिक्युलर आहे असं नाही, तर इकडूनही समजा आपण काढू शकत नाही, इकडूनही काढू शकत नाही. आपण या लाईन कोणत्याही लाईनला एकाच पॉइंट मधून एकच परपेंडिक्युलर काढता येतो. आता आपण इथं सांगतोय की AC is perpendicular to L and BC is also perpendicular to L. म्हणजे दोन परपेंडिक्युलर आपण लाईन L ला काढले असं सांगितलं, म्हणजे हे दोन परपेंडिक्युलर होऊ शकत नाही. दे आर वन अँड द सेम, अँड देअरफॉर वी से दॅट C is the only through C only one line perpendicular to line L can be drawn, and therefore पॉइंट C, A and B are collinear. म्हणजे हे वेगवेगळे पॉइंट नाही आहेत, तर ते एकाच लाईन वरचे सगळे पॉइंट आहेत असं आपण सांगणार. म्हणजे all the 3 points A, C and B are collinear. So this is the required. आता याचा फायदा आपल्याला काय होईल की हे तीनही पॉइंट जर का एकाच लाईन वर असतील तर इथं जे तयार होणारे अंतर आहेत हे AC आणि हे BC, हे अंतर या दोघांचे आपण ऍडिशन करू शकतो, या दोघांचे सबट्रॅक्शन करू शकतो आणि आपल्याला याच्या पुढच्या प्रॉपर्टीज यावरून लिहिता येऊ शकतात. त्यामुळे आपण हे प्रूव्ह केलं आधी की द 3 पॉइंट्स आर कोलिनियर इफ द सर्कल्स आर टचिंग. देन द प्रॉपर्टीज ऑफ टचिंग सर्कल बेस्ड ऑन दिस. फर्स्ट प्रॉपर्टी इज the point of contact of the touching circles lie on the line joining their center. म्हणजे हा पॉइंट त्या सेंटरच्या लाईन मधून सेंटर मधून जाणाऱ्या लाईन वर असेल.
दुसरी प्रॉपर्टी काय आहे, इफ द सर्कल्स टच इच अदर एक्सटर्नली द डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर इज इक्वल टू द सम ऑफ देअर रेडियाय. म्हणजे जर हे सर्कल बाहेरून टच करत असतील तर हे जे अंतर आहे म्हणजे ए बी हे अंतर इथून ते इथपर्यंत अंतर ए बी हे अंतर हे किती असेल तर ए सी प्लस बी सी या दोघांच्या बेरजे इतकं असेल. सो ए बी इज इक्वल टू द डिस्टन्स बिटवीन द सेंटर्स इज इक्वल टू ए बी अँड इट इज इक्वल टू R1 प्लस R2 इफ द सर्कल्स आर टचिंग एक्सटर्नली. जर ते बाहेरून टच करत असतील तर. आता मग जर ते आतून टच करत असतील इंटरनली टच करत असतील तर द डिस्टन्स बिटवीन द सेंटर ऑफ द सर्कल टचिंग इंटरनली इज इक्वल टू द डिफरन्स ऑफ द रेडियस. म्हणजे आपल्याला फक्त काय करायचं हे ए बी एवढंच अंतर काढायचं. हे ए बी अंतर कसं असेल तर या ए सी मधून या बी सी ला मायनस करावं लागेल म्हणजे आपल्याला ए बी अंतर मिळेल. तर आपण इथं लिहू शकतो की डिस्टन्स ऑफ ए बी इज इक्वल टू R1 मायनस R2 means the distance between the centers of the circle is equal to the difference in the radii R1 minus R2. हे जर का सर्कल एक्सटर्नली टच करत असतील तर R1 प्लस R2 आणि जर सर्कल इंटरनली टच करत असतील तर R1 मायनस R2. R1 प्लस R2 एक्सटर्नल साठी आणि R1 मायनस R2 इंटरनल साठी. आता आपल्याला याच्यावर आधारित एक एक्सरसाइज प्रॅक्टिस सेट 3.2 सॉल्व्ह करायचे आहे. पहिले क्वेश्चन जे आहेत अतिशय सोपे क्वेश्चन आहेत. सरळ सरळ आपल्याला ऍडिशन सबट्रॅक्शन करायची आहे. याच्यात क्वेश्चन 1 आहे टू सर्कल्स हॅव्हिंग रेडियाय 3.5 सेंटीमीटर अँड 4.8 सेंटीमीटर टच इंटरनली. सो हियर गिवन दॅट द सर्कल्स आर टचिंग इंटरनली. फाइंड द डिस्टन्स बिटवीन देअर सेंटर्स. मीन्स द सर्कल्स आर सच दॅट दे आर टचिंग इंटरनली. असे इंटरनली टच करता आहेत हे सर्कल्स. आता हे सेंटर कुठे आहेत ते आपण नेमकं सांगू शकत नाही. आपण हे इमॅजिनरी फिगर काढलेली आहे. समजा ह्याला नाव दिलं ए, ह्याला नाव दिलं बी, तर हा पॉइंट आहे सी. आपल्याला काढायचा आहे व्हॉट इज द डिस्टन्स बिटवीन द सेंटर दॅट इज ए बी. सो अकॉर्डिंग टू आवर रूल द डिस्टन्स बिटवीन द सेंटर्स ऑफ द सर्कल्स टचिंग इंटरनली is equal to the difference of their radii and this is equal to the distance between the centers is equal to AB and that is equal to R1 minus R2 means 4.8 minus 3.5 that is equal to 1.3. म्हणजे हा टोटल इथून ते इथपर्यंत आहे 4.8 आणि इथून या B पासून C पर्यंत आहे 3.5. 4.8 minus 3.5 that is equal to 1.3. So this is equal to 1.3. The distance between centers is 1.3. सेम अशाच टाइपचा एक क्वेश्चन आहे सर्कल्स टचिंग एक्सटर्नली साठी. इथं दिलेला आहे सर्कल्स आर टचिंग एक्सटर्नली अँड रेडियाय आर गिवन ॲज 5.5 अँड 4.2 सेंटीमीटर. टू सर्कल्स ऑफ रेडियाय 5.5 सेंटीमीटर अँड 4.2 सेंटीमीटर टच each other externally. Find the distance between their centers. So how to find the distance? Suppose that the circles are like this. Suppose this is the center of the first circle A and this is the center of the second circle B and this is the point of contact C. So what is given here that the radius of the first circle is 5.5 centimeter. Radius of the second circle is 4.2 centimeter. Then what is the distance between the centers of the circle, that is AB is equal to how much? So clearly we can see that if the circles touch each other externally, the distance between their center is equal to the sum of their radii and that is equal to R1 plus R2. R1 plus R2 means 5.5 plus 4.2 that is equal to 9.7. तर आपल्याला हे सहज आपल्याला हे समजू शकते. पण एक लक्षात ठेवायचं आपण की परीक्षेमध्ये ज्या वेळेला अशा टाइपचे क्वेश्चन आपल्याला येतात त्यावेळेला काही वेळेला ते 1 मार्काला काही वेळेला 2 मार्काला असे क्वेश्चन येत असतात. तर आपण ते क्वेश्चनचं मार्किंग किती आहे, वेटेज किती आहे हे विचारात घेऊन आपण ते सोडवले पाहिजे. आपल्याला इथं प्रॉपर्टी लिहिण्यासाठी अर्धा मार्क दिलेला असतो आणि फायनल आन्सर काढण्यासाठी आपल्याला अर्धा मार्क दिलेला असतो. टोटल 1 मार्क असतो. तर हा 1 मार्क पूर्ण मिळाला पाहिजे. काही वेळेला जर 2 मार्काला क्वेश्चन असेल, जर तुम्ही इथं ए बी सी डी असे काही नावं वापरत असाल तर फिगर काढणं कंपल्सरी आहे. फिगर मध्ये नाव देणं सुद्धा कंपल्सरी आहे. जर तुम्ही ए बी सी डी असं वापरताय आणि फिगरच नाही काढली तर नो फिगर नो मार्क्स असा रूल आहे.
त्यामुळे आपण जर इथं नावच नाही वापरलं, डायरेक्ट जर का रूल वापरून R1 प्लस R2 R1 मायनस R2 असं लिहिलं तर आपल्याला फिगर काढण्याची गरज नाही. पण जर आपण इथं ABCD असे नाव लिहिले तर फिगर काढणं आपल्याला कंपल्सरी आहे, हे आपण लक्षात ठेवायचं. आता सेम अशाच टाइपचा क्वेश्चन आहे, क्वेश्चन नंबर 3. तो आपण बघू. क्वेश्चन 3. The radii of the two circles are 4 cm and 2.8 cm. Draw the figures of these circles touching each other externally and internally. आता आपल्याला इथं काय करायचंय, आपल्याला इथं डिस्टन्स काढायचं नाहीये, पण त्यांचे फिगर काढायचे. ड्रॉ द फिगर असा प्रश्न दिलेला आहे. ड्रॉ द फिगर म्हणजे आपल्याला एक्झॅक्ट मेजरमेंट घेऊन आपल्याला फिगर काढणं कंपल्सरी आहे. सो ड्रॉ द फिगर ऑफ दीज सर्कल्स टचिंग एक्सटर्नली अँड इंटरनली. पण फिगर काढण्यासाठी सुद्धा आपल्याला आधी हे जे डिस्टन्स आहे, दोन सेंटर मधलं डिस्टन्स, ते आपल्याला आधी काढून घ्यावं लागेल, मग आपण फिगर काढू शकतो. तर मग आपण पुन्हा एकदा तोच रूल वापरणार आहे. इफ द सर्कल्स टच इच अदर एक्सटर्नली, distance between their center is equal to the sum of their radii, that is equal to R1 plus R2. R1 plus R2 means it is 4 plus 2.8, that is equal to 6.8 centimeter. Means if the circles are touching externally, then the distance between their center AB is equal to 6.8 centimeter. And the radius of the first circle is 4, the radius of the second circle is 2.8. तर आपण ही फिगर आपल्या डोक्यामध्ये नीट बसून घेऊ, नंतर आपण ही काढणार आहोत. त्यानंतर दुसरं त्याच्याच टाइप मध्ये दुसरी, इफ द सर्कल्स आर टचिंग इंटरनली. इफ द सर्कल्स आर टचिंग इंटरनली, द डिस्टन्स बिटवीन द सेंटर्स ऑफ द सर्कल्स टचिंग इंटरनली इज इक्वल टू the difference of their radii. Difference of their radii means R1 minus R2, and here R1 is 4 and R2 is 2.8, and therefore the difference in the distance in their center is 1.2. Means suppose that the center of the circles are such that this is point A, this is point B. The radius of the first circle is 4, the radius of the second circle is 2.8. So the distance between their center is 1.2. आपण आधी हे डिस्टन्स काढून घेतले. आता हे डिस्टन्स काढून घेण्याचा काय फायदा आहे, आपल्याला प्रश्न विचारलेला आहे ड्रॉ द फिगर. ड्रॉ द फिगर. मग आपण फिगर काढण्यासाठी काय करणार आहे, कोणत्या क्रमाने जाणार आहे एकदा समजून घ्या. आपण इथं काय करणार आहे, फर्स्ट ऑफ ऑल ड्रॉ अ स्ट्रेट लाईन. ड्रॉ अ स्ट्रेट लाईन. देन टेक अ पॉइंट A anywhere on this line. Suppose this is point A, and now we know that the radius of the first circle is 4. So draw the circle with radius 4 centimeter, and then take point B on this line, and now draw the second circle. आता याच्यात आपल्याला काय करायचंय, पुन्हा एकदा पाहून घ्या. पहिल्यांदा आपण काय करणार, या लाईनवर कुठेही एक पॉइंट A काढणार. पॉइंट A काढल्यानंतर तिथं 4 सेंटीमीटर रेडियस घ्यायची. 4 सेंटीमीटर रेडियस घेऊन एक सर्कल काढायचा. 4 सेंटीमीटर रेडियस घेऊन सर्कल काढल्यानंतर हे जे टोटल डिस्टन्स आहे, ते टोटल डिस्टन्स आपण याच्या आधी ते डिस्टन्स काढलेलं आहे, तेवढं डिस्टन्स घेऊन इथे एक आपल्याला आर्क काढायचा, म्हणजे आपल्याला पॉइंट B भेटणार. तो जो पॉइंट B आहे, आपण इथं काय केलं होतं की हा पॉइंट B इथं आर्क काढला. या A वरून इथं चाप मारायचा. A वरून चाप मारल्यानंतर आपल्याला पॉइंट B भेटेल. तो पॉइंट B आपण घेतला आहे. 6.8 चा आपण इथं आर्क काढलाय, 6.8 चा, आणि नंतर आपल्याला इथं पॉइंट B भेटला. आता पॉइंट B पासून ते C पर्यंत अंतर घ्यायचं. हे C पर्यंतचं अंतर आहे. इथून इतकं अंतर कंपास मध्ये घ्यायचं. हे अंतर कंपास मध्ये घेऊन, म्हणजे 2.8 अंतर आहे, हे अंतर कंपास मध्ये घ्यायचं आणि नंतर पुढचं सर्कल काढायचं. सो दॅट विल बी सर्कल पासिंग थ्रू point C and having center B. So this is the figure for the first case, having circles touching externally. Now we will draw the second figure. आता सेकंड फिगर मध्ये पुन्हा एकदा तसंच केलं. पहिल्यांदा एक लाईन काढली. लाईन काढल्यानंतर त्या लाईन वर एक पॉइंट A घेतला. पॉइंट A घेऊन एक सर्कल काढलं. पहिली तर प्रोसिजर सेम आहे. सर्कल A having radius 4 cm. या सर्कलची रेडियस आहे 4 cm. आता आपल्याला दुसरा पॉइंट इथं घ्यायचा आहे. तो दुसरा पॉइंट कुठे घेणार आपण, तर दुसरा पॉइंट C घ्यायचा आहे. पॉइंट B घ्यायचा आपल्याला 1.2 वर. का, तर आपण याच्या आधी सांगितलं होतं की द रेडियस ऑफ द सेकंड सर्कल इज 2.8. सो 4 minus 2.8 that is equal to 1.2, and therefore this will be point B and this is point C. Now take the distance between point B and C and draw the circle
with radius BC and it will be the final figure. तर अशा टाइप मध्ये आपण ही फिगर काढू शकतो. तर या दोनही फिगर तुम्हाला काढायचे आहेत. फिगर काढायला मार्क आहे, पण फिगर काढायला जरी मार्क असले तरी कॅल्क्युलेशन करणं आपल्याला आवश्यक आहे. त्यामुळे कॅल्क्युलेशनला सुद्धा मार्किंग असू शकते, त्यामुळे ते सोडून द्यायचं नाही. तर आता आपण याच्या नंतरचा क्वेश्चन सॉल्व्ह करणार आहोत. क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 4 मध्ये आपल्याला काय दिलेलं आहे की इन द फिगर द सर्कल विथ पॉइंट विथ सेंटर P and Q touch each other at point R and line passing through R meet the circle at A and B respectively. Then prove that. What is to prove here? That line AP is parallel to BQ and triangle APR is similar to triangle RQB, and if the measure of this angle PAR is equal to 35, then what is measure of angle RQB? आपण एकदा नीट फिगर नेमकी समजून घेऊ काय दिलेलं आहे ते, आणि नंतर मग आपण आपला ऍक्च्युअल क्वेश्चन सॉल्व्ह करू. काय दिलंय की द सर्कल्स विथ सेंटर P and Q टच इच अदर एक्सटर्नली. म्हणजे असा एक सर्कल आहे, हे एक सर्कल आणि हे दुसरं सर्कल आहे. हे दोन सर्कल एकमेकाला इंटरनली टच करतात. आणि नंतर काय हे सर्कल एक्सटर्नली टच करत आहेत पॉइंट P, दिस इज पॉइंट Q and this is point R, and the line passing through the point R meet the circle in points A and B. म्हणजे या लाईन या R मधून जाणारी जर मी अशी लाईन काढली तर ही लाईन पहिल्या सर्कलला A मध्ये आणि दुसऱ्या सर्कलला B मध्ये इंटरसेक्ट करते. तर आपल्याला असं प्रूव्ह करायचं आहे की दिस लाईन PA is parallel to BQ. This is to prove. ही लाईन पॅरलल आहे असं आपल्याला दाखवायचं. Line PA or AP is parallel to BQ. This line AP is parallel to BQ. This is to prove. आणि आपल्याला जर दोन लाईन पॅरलल दाखवायच्या असतील, ही लाईन आणि ही लाईन जर पॅरलल दाखवायची असेल तर आपण क्लिअरली सांगू शकतो की जे दोन लाईन मुळे तयार झालेले अल्टरनेट अँगल्स इथं कॉंग्रुएंट दाखवले पाहिजे. तर हे दोन अँगल आपण जर कॉंग्रुएंट दाखवू शकलो तर आपलं काम होईल. तर ते अल्टरनेट अँगल्स कशी कॉंग्रुएंट दाखवायचे ते आपण इथं समजून घेऊ आधी, मग आपण ऍक्च्युअल प्रूफ लिहिणार आहे. इथं आपल्याला माहिती आहे की AP and PR are the radii of the same circle and therefore PA is equal to PR. They are the radii of the same circle and therefore the angle opposite to congruent side are congruent, means angle A is equal to X and angle R is also equal to X. Similarly in this triangle QR is equal to QB. They are the radii of the same circle and therefore this angle R is equal to Y and this angle B is also equal to Y, because they are also the angle opposite to congruent side. But angle X and angle Y, this angle X and this angle Y are vertically opposite angle and therefore this angle A is congruent to angle B. Angle A is congruent to angle B and therefore this line PA is parallel to BQ. This is the required result. तर आपण वन बाय वन हे प्रूफ लिहूयात. तर थोडासा हे तीन क्वेश्चन एकाच क्वेश्चन मध्ये ऍड केल्यामुळे थोडं हे मोठा प्रूफ असू शकतो, पण परीक्षेमध्ये काही वेळेला फक्त एकच पार्ट विचारला जातो, काही वेळेला तीनही पार्ट विचारले जातात. जसं म्हणजे समोर क्वेश्चन येईल त्यानुसार आपल्याला आन्सर लिहायचं. आता इथं काय होईल की इन ट्रायंगल APR segment AP is congruent to segment PR. This segment AP is congruent to segment PR because they are the radii of the same circle. Then AP is congruent to PR. Therefore angle A is congruent to angle R. They are the angle opposite to congruent side. Angle R congruent to angle A. Angle opposite to congruent side, and let us suppose that it is equal to X. Similarly, in this triangle BQR, segment QR is congruent to segment QB, or segment QB is congruent to segment QR, radii of the same circle, and therefore angle R is congruent to angle B. This angle R is congruent to angle B. These two angles are congruent, angle opposite to congruent side, and let us suppose that it is equal to Y.
तर हा आहे x x, हा आहे y y. But angle PRA is congruent to angle QRB. Angle PRA म्हणजे हा angle PRA is congruent to QRB, and because they are vertically opposite angles, and therefore from 1 and 2, from 1 2 and 3, the angles are congruent, means angle all the four angles. आता इथं तयार झालेले हे वरचे दोन आणि हे दोन चार, हे दोन आणि हे दोन चार, असे चारही अँगल इथं कॉंग्रुएंट होतात. म्हणजे अँगल PRA is congruent to angle PAR is congruent to angle QRB is congruent to angle QBR. म्हणजे हे एक, हे दोन, हे तीन आणि हे चार, हे चारही अँगल congruent. All the four angles are congruent, and therefore we will consider two specific angles out of them. Angle A is congruent to angle B, but these are alternate angles, and therefore line AB is parallel to line BQ. This line PA is parallel to BQ. PA is parallel to BQ because the alternate angles are congruent. So this is the required result for the first example. आपण आता अशा प्रकारे हा जो पहिला एक्झाम्पल आहे ते प्रूव्ह केलेला आहे. PA is parallel to BQ. Then next, in triangle APR and triangle RQB, angle A is equal to angle B from 4, and therefore angle PRA is congruent to angle QRB. It is also from 4, and therefore the two triangles are similar by AA test. आता आपल्याला इथं काय दाखवायचं आहे, हे दोन ट्रायंगल APR and QRQB हे दोन ट्रायंगल सिमिलर दाखवायचे. हा ट्रायंगल 1 आणि हा ट्रायंगल 2, हे दोन ट्रायंगल आपल्याला सिमिलर दाखवायचे आहे. सिमिलर दाखवायसाठी आपण काय म्हणणार, अँगल A is congruent to angle B. This is from statement number 1. Statement number 4. Then this angle R is congruent to angle R because they are vertically opposite angles. And if two angles of one triangle are congruent with two angles of other triangle, then the triangles are similar, and therefore triangle 1 is similar to triangle 2. So this is the second result. Second result, triangle APR is similar to triangle RQB. Now the third question. Third question, given that if measure of this angle PAR is equal to 35, if measure of this angle is 35, then what is the measure of this angle Q? असं आपल्याला विचारलं. तर आपण काय सांगणार, हा जर अँगल A 35 चा असेल तर हा अँगल R सुद्धा 35 चा असेल. अँगल R 35 चा तर हा सुद्धा अँगल R 35 चा असेल. हा जर अँगल 35 चा तर हा सुद्धा अँगल 35. म्हणजे इथं असलेले सगळे छोटे छोटे अँगल 35 चे. मग आपण हा ट्रायंगल विचारात घेतला, त्याच्यात दोन अँगल 35, 35 प्लस 35 that is equal to 70. So sum of this angle R and some angle B is equal to 70, and therefore 180 minus 70 that is equal to 110. So measure of this angle Q is 110. This is the final answer, 110. आता आपण लिहिणार कसं, तर याला लिहायचं आपल्याला इन ट्रायंगल QRB, angle QRB plus angle QBR plus angle RQB is equal to 180. Means sum of all the angles of a triangle is 180. Therefore 35 plus 35 plus angle RQB is equal to 180, and therefore angle RQB is equal to 180 minus 70 that is equal to 110. So this angle RQB is 110. तर अशा टाइप मध्ये आपण हा क्वेश्चन पूर्ण सॉल्व करू शकतो. जर आपल्याला हा क्वेश्चन पहिल्यांदा समजला नसेल तर पुन्हा एकदा हा पार्ट तुम्ही रिपीट करू शकता. व्हिडिओ पुन्हा मागे पुढे करून तुम्ही हा पोर्शन पाहू शकता आणि स्वतः आपल्या वहीमध्ये हे लिहून काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला या एक्सरसाइज मधला एक शेवटचा क्वेश्चन घ्यायचा आहे. क्वेश्चन नंबर 5. इन द फिगर the circle with center A and B touch each other at point E. Line L is a common tangent which touches the circle at C and D respectively. Find the length of the segment CD if the radii of the circles are 4 cm and 6 cm. म्हणजे आपल्याला इथं दोन सर्कल दिलेले आहेत
खरं तर पुस्तकामध्ये फक्त एवढीच दिलेली फिगर आहे, हे ब्लॅकनी जेवढं दाखवलंय तेवढीच फिगर दिली आहे. या ज्या ब्ल्यू लाईन्स आहेत त्या आपण वाढवलेल्या आहेत. द सर्कल्स आर हॅव्हिंग रेडियस 4 सेंटीमीटर अँड 6 सेंटीमीटर, म्हणजे छोट्या सर्कलची रेडियस आहे 4 सेंटीमीटर, या मोठ्या सर्कलची रेडियस आहे 6 सेंटीमीटर. हे 4 आणि हे 6 असं दिलंय. आणि आपल्याला विचारलेलं आहे व्हॉट इज द लेंथ ऑफ सेगमेंट CD असा क्वेश्चन. तर आपण काय सांगू शकतो इथं, ड्रॉ सेगमेंट AF परपेंडिक्युलर टू BD. म्हणजे आपण काय केलं इथं कन्स्ट्रक्शन असं केलं की ही जी AF लाईन आहे या BD ला परपेंडिक्युलर काढली. ही परपेंडिक्युलर काढल्यामुळे काय फायदा झाला की क्वाड्रिलॅटरल ACDF, म्हणजे हा पूर्ण क्वाड्रिलॅटरल ACDF हा जर का क्वाड्रिलॅटरल आपण विचारात घेतला, या क्वाड्रिलॅटरल मध्ये आपल्याला काय काय माहिती आहे. आपल्याला इथं माहिती आहे की अँगल C and angle D are of 90 degrees because this line L is a tangent and these are the radius. AC is the radius and BD is the radius, and therefore by tangent radius property angle C and angle D are of measure 90 and 90, and this angle F is 90 because it is our construction, and therefore all the three angles of a quadrilateral are 90, means the remaining angle A is also 90 degrees, and therefore this quadrilateral ACDF is a rectangle. It is a rectangle, and using this property we will find the value of CD. आपल्याला शेवटी काढायचं आहे CD ची लेंथ काढायची आहे. तर ती लेंथ काढण्यासाठी आपण याचा उपयोग करणार आहे. आता आपण काय करूयात की या छोट्या ट्रायंगल कडे वळायचं आहे आपल्याला. हा जो छोटा ट्रायंगल आहे त्या छोट्या ट्रायंगल विचारात घ्यायचा आहे. हा ट्रायंगल आहे ABF, एवढा ट्रायंगल आपल्याला विचारात घ्यायचा आहे. तर या ट्रायंगल मध्ये आपल्याला काय काय सांगता येतं. AC is equal to DF is equal to 4 centimeter. This AC is equal to DF is equal to 4 centimeter because they are the opposite sides of rectangle and therefore they are congruent. But segment BD is equal to 6 centimeter. हा total BD जो आहे इथून ते इथपर्यंत हा 6 centimeter दिलेला आहे. हे BD 6 centimeter आहे आणि त्यातला हा DF 4 मायनस केला तर आपल्याला मिळेल BF is equal to BF is equal to 2 centimeter. This segment BF is equal to 2 centimeter. हा 2 centimeter झाला. आता AB is equal to म्हणजे A पासून ते B पर्यंत इतकं अंतर. आपल्याला माहिती आहे की these are the circles touching externally, and externally touching circles have the distance between their center is equal to sum of their radii, means 4 plus 6, that is equal to 10, and therefore AB is equal to 10. And this is the property of circles touching externally. आपण आता काय काय करतोय बघा. आपण सांगितलं ही साइड 4 तर ही सुद्धा साइड 4, ही टोटल साइड 6 म्हणून हा BF is equal to 2. आपण कॉन्सन्ट्रेट करतोय आता हा ट्रायंगल ABF. या ट्रायंगल मध्ये आपल्याला ही साइड माहिती आहे 2 आणि ही टोटल साइड माहिती आहे आपल्याला 10, म्हणजे हायपोटेनस माहिती आहे 10 आणि बेस माहिती आहे 2. आपल्याला काढायची आहे याची हाइट म्हणजे AF ची व्हॅल्यू काढायची आहे. तर काय होईल इन ट्रायंगल ABF by the property by the Pythagoras theorem we can write here as AB square is equal to AF square plus BF square, and therefore 10 square is equal to AF square plus 2 square, means AF is equal to AF square is equal to 100 minus 4, that is equal to 96, and therefore AF is equal to square root of 96, means AF is equal to 4 root 6. This segment AF is equal to 4 root 6. आपण काय केलं इथं AF ची व्हॅल्यू काढली 4 root 6. तर आता आपल्याला काढायची आहे CD ची व्हॅल्यू. तर CD आणि AF मध्ये काय रिलेशन आहे, तर आपण सांगितलं की this quadrilateral ACDF is a rectangle, and in a rectangle the opposite sides are congruent, therefore CD is equal to also 4 root 6. They are the opposite sides of rectangle, and therefore AF is equal to CD, and that is equal to
4√6. तर आपल्याला इथं CD ची व्हॅल्यू मिळाली नाही, तेच आपल्याला काढायचं होतं. तर इथं आपण ही एक्सरसाइज किंवा प्रॅक्टिस सेट 3.2 संपवलेला आहे. आणि आता तुम्हाला हे जे टचिंग सर्कल बद्दल जे इम्पॉर्टंट पॉइंट आहे ते वहीमध्ये लिहून काढायचे आणि हे एक्सरसाइज नोटबुक मध्ये सॉल्व करायचे आहे. ज्याच्यात जर काही अडथळा आला तर तुम्ही हे व्हिडिओ पुन्हा एकदा फॉलो करू शकता. आणि व्हिडिओ तुम्हाला अशाच टाईपचे नेक्स्ट व्हिडिओ मिळायचे असेल, तुम्हाला जर ते पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहतील आणि आपण आणखी पुढं यानंतरचे जे राहिलेले प्रॅक्टिस सेट आहेत ते सॉल्व करणार आहोत. तर आता आपण थांबणार आहोत. धन्यवाद.